So good afternoon everybody. In the previous video we have covered our most important topic, that is coordination compound. Now in this video we shall start the new theoretical topic from the organic section, that is biomolecules. Remember guys, this topic is also very helpful for the board exam as well as NEET, CET and JEE exam. 2-3 days before, the CBSE has reduced their syllabus and some points from the biomolecules topics are also reduced in the CBSE syllabus. The state board has not taken any measures for reducing the syllabus until yet, but that will also be reduced. तर तो सुद्धा सिलेबस आपलाही काही थोडासा रिड्यूस होईल. बायोमॉलिक्युल्स मधले त्यांनी जरा जनरली ऑलिगोसॅकराइड्स वगैरे काही विटॅमिन्सचे पार्ट वगैरे काही रिड्यूस केलेले आहेत, परंतु आपल्याला टोटल बायोमॉलिक्युल्स डिटेलमध्ये बघायचं आहे. जरी का रिड्यूस झालेला असला, रिड्यूस होणार असला आपल्यातलाही, तरी त्याचा काय आपल्याला देणं घेणं नाही, बिकॉज दिस रिडक्शन इज फॉर ओनली धिस इयर, याच इयर पुरतं राहणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला नॉलेज हे कायमसाठीच असावं लागणार आहे. सो दॅट इज द बायोमॉलिक्युल्स. Now these biomolecules, generally the weightage for this topic for the board exam is 6 marks, and generally in the CET or NEET exam 2 to 3 questions or 1 to 2 questions are asked. Generally 2 क्वेश्चन तरी या बायोमॉलिक्युल्स वरती असतात. CET मधले असेल, NEET मधले असतील किंवा JEE मधले असतील. तर आपल्याला नेमकं काय बायोमॉलिक्युल्स आहेत, कोणते कोणते आहेत, काय नाही, आपल्याला ते बघायचंय. सो जनरली व्हॉट इज मीन बाय बायोमॉलिक्युल्स? इफ यू अंडरस्टँड द मिनिंग ऑफ द टॉपिक, बायो मीन्स लाईफ, लिव्हिंग, molecules means the chemical species, means those chemical species which are occurring in the living organisms. जे सजीवामध्ये आढळतात ते बायोमॉलिक्युल्स, जे सजीवामध्ये आढळतात ते बायोमॉलिक्युल्स. द वर्ड itself it is suggesting biomolecules, and actually all these biomolecules are lifeless molecules. This is very important word. The biomolecules are lifeless molecules. त्यांच्यात स्वतःमध्ये ते निर्जीव आहेत, बट दे आर प्रोव्हाइडिंग लाईफ टू द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. स्वतः ते लाईफलेस आहेत, पण ते ज्यावेळेस वेगवेगळ्या केमिकल कंपोजिशन एकत्र यायलेत त्यावेळेस मात्र सजीवाला स्वतःचं जीवन मिळाले, स्वतःची लाईफ जी आहे. आज मी जे तुम्हाला बोलायलोय, किंवा व्हॉट एव्हर लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स, आयदर दे मे बी प्लांट्स और एनिमल्स ऑकरिंग ऑन द सर्फेस ऑफ अर्थ, ऑल आर लाईव्ह, ऑल आर लिव्हिंग ओनली बिकॉज ऑफ द बायोमॉलिक्युल्स. ते सगळे जगायलेत ते कुणाच्या जोरावर? बायोमॉलिक्युल्सच्या जोरावर. म्हणून बायोमॉलिक्युल्स आर द लाईफलेस मॉलिक्युल्स विच आर प्रोव्हाइडिंग लाईफ टू द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. दिस इज द सिम्पलेस्ट मिनिंग ऑफ द बायोमॉलिक्युल. तर बायोमॉलिक्युल काय आहेत? स्वतः ते लाईफलेस आहेत, बट दे आर प्रोव्हाइडिंग लाईफ टू द ऑर्गॅनिझम. साधं उदाहरण घेऊया, ज्वारी. ज्वारी तुम्ही वाळवली, कशी आहे रे ज्वारी? ज्वारी ही निर्जीव आहे, पण तुम्ही ती ज्वारीची ज्यावेळेस प्रोसेस करून भाकरी खाता, ती प्रोसेस झालेली जी काही स्टार्च आहे, जे काही ग्लुकोज आहे, ते तुमच्या बॉडीमध्ये जातं आणि तुमच्या सेलमध्ये एंट्री करून सेलमध्ये वेगवेगळ्या बायोकेमिकल रिएक्शन चालू करतं. आणि बायोकेमिकल रिएक्शन तुमच्या सेलमध्ये चालू झाल्या, तुमच्या सेलची ग्रोथ व्हायला लागते, सेल वाढायला लागतात, सेल फंक्शनिंग करायला लागतात. म्हणजे तुमची जी लाईफ आहे ती कुणामुळे आहे? बायोमॉलिक्युल्समुळे. पण स्वतः ते बायोमॉलिक्युल्स कसे आहेत? निर्जीव आहेत, बट दे आर प्रोव्हाइडिंग लाईफ टू द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. सो दिस इज द सिम्पलेस्ट मिनिंग ऑफ बायोमॉलिक्युल्स. नाउ रिमेंबर गाईज, दीज बायोमॉलिक्युल्स आर ऑफ डिफरंट टाइप्स. वेगवेगळ्या प्रकारचे बायोमॉलिक्युल्स आहेत. दे मे बी कार्बोहायड्रेट्स. ते कोणते आहेत? तो कार्बोहायड्रेट्स असतील. दे मे बी प्रोटीन्स. दे मे बी फॅट्स और लिपिड्स. आता ह्या नवीन सिलेबस मध्ये आपल्या स्टेट बोर्डच्या फॅट, लिपिड्स हे रिमूव्ह केलेले आहेत त्यांनी. देन दे मे बी एन्झाइम्स. ऍक्च्युली एन्झाइम्स आर द पार्ट ऑफ प्रोटीन्स. हे प्रोटीन्सचाच एक भाग आहेत एन्झाइम्स. देअर मे बी डिफरंट टाइप्स ऑफ न्यूक्लिक ऍसिड्स. न्यूक्लिक ऍसिड, दीज आर ऑल्सो बायोमॉलिक्युल्स. विटामिन्स, दीज आर ऑल्सो बायोमॉलिक्युल्स. हे सुद्धा बायोमॉलिक्युल्स आहेत. डिफरंट टाइप्स ऑफ मिनरल्स, वॉटर, these are also biomolecules, and all these are lifeless. हे सगळे लाईफलेस आहेत, but when they are combining together in a living organism, they are providing life. ते स्वतः निर्जीव आहेत, पण ज्यावेळेस ते लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बॉडीमध्ये चाललेत, ते काय करायलेत? लिव्हिंग ऑर्गॅनिझमला लाईफ प्रोव्हाइड करण्याचं काम करायलेत. आणि म्हणून
These carbohydrates, proteins, lipids, enzymes, nucleic acid, vitamins, minerals, water, all these biomolecules we have to study in this chapter. या चॅप्टर मध्ये आपल्याला या सर्वांचा काय करायचं आहे, स्पेशली कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, फॅट्स, एन्झाइम्स, न्यूक्लिक ऍसिड अँड विटॅमिन्स. These are the important biomolecules. And all the biochemical, at a time in our body, 50 lakh biochemical processes are taking place. Remember guys, आपल्या बॉडीमध्ये आत्ता या घडीला at a time 50 lakh different biochemical reactions are taking place in our cells. आपल्या सेलमध्ये ह्या वेगवेगळ्या घडामोडी घडायला. And all these cell working because of these biochemical processes. And these biochemical processes are occurring in the cell with the help of all these biomolecules. या सगळ्यांच्या वेगवेगळ्या प्रोसेसेस व्हायला. Now these biomolecules, remember guys, generally if we talk about the different, आपल्याला एकेका सेक्शन कडे जायचं आहे. Generally our living organism, suppose the body of the living organism, suppose this is the living organism. This living organism is made up of different types of organs. These organs are made up of different types of organ systems. Organ systems. These organ systems are made up of different types of tissues. These tissues are made up of different types of number of cells. When come together they form tissues. Number of tissues come together to form organ system. Number of organ system come together to form a particular organ, and number of such organ come together to form living organism. And such cells, these cells contain different cell organelles. या सेल मध्ये काय आहेत, वेगवेगळे सेल ऑर्गॅनिलीज आहेत. And these cell organelles contain different types of biomolecules. So this is the relation between biomolecule and living organism. म्हणजे तुम्ही लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या बेसिक युनिट मध्ये जर गेला तर लिव्हिंग ऑर्गॅनिझमला बनवणारा कोण आहे लेकरांनो? बायोमॉलिक्यूल. And therefore the study of biomolecule is very important for the living organism. आपल्याला सजीवांना आपण कशाने बनलेले आहोत, कशा कशा प्रक्रिया, कोण गरजेचं आहे, कोण गरजेचं नाही, हे आपल्याला सगळं गरजेचं. नाउ इन आवर डाएट we take different types of chemical compounds, we take different types of substances, constituents in our diet. आपल्या आहारामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ घेतो. We take carbohydrates, we have proteins, we have lipids, we have different types of vitamins, enzymes. हे सगळे आपल्या आहाराचे घटक आहेत लेकरं. And all these biomolecules are fulfilling our life. आपला डाएटला जर परिपूर्णता द्यायची असेल तर या सगळ्यांची गरज आहे. तुम्ही म्हणाल मी नुसतं कार्बोहायड्रेट खातो, नुसती भाकरी खातो, नाही जमणार. देर इज नीड ऑफ प्रोटीन्स टू युअर बॉडी. देर इज नीड ऑफ लिपिड्स एज वेल एज एन्झाइम्स, फॅट्स और विटॅमिन्स, याची सुद्धा तुमच्या बॉडीला गरज आहे. अदरवाइज दे विल क्रिएट डिफरंट ॲबनॉर्मॅलिटीज इन युअर बॉडी. Because of the deficiency of particular type of biomolecule, you will face different types of diseases. तुम्हाला वेगवेगळे आजार, वेगवेगळ्या तुमच्या डेफिशियन्सीज दिसायला लागतील, वेगवेगळे तुम्हाला रोगांचे अटॅक तुमच्या बॉडीवर होतील. म्हणून आपल्या बॉडीला जर लाईव्ह ठेवायचं असेल, जिवंत ठेवायचं असेल, तर आपल्याला काय गरजेचं आहे, बायोमॉलिक्यूल गरजेचं आहे. अँड जनरली द मेजर पोर्शन ऑफ आवर डाएट इज कार्बोहायड्रेट. आपल्या आहारातला महत्वाचा घटक, द मोर एनर्जेटिक, जो आपल्याला कमी कालावधीमध्ये जास्त ऊर्जा देतो, तो कार्बोहायड्रेट. देर आर सो मेनी एनर्जेटिक मॉलिक्यूल, फॅट्स और लिपिड्स, दीज आर द मोस्ट एनर्जेटिक मॉलिक्युल्स. आपल्याला ते बघायचं प्रत्येकाचं काय नेमकं रिलेशन आहे, काय नाही. आणि म्हणून आपल्याला हे कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आर दे आर इटसेल्फ कॉल्ड बिल्डिंग ब्लॉक्स ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. बघा, जसं एखाद्या बिल्डिंगला जर बांधायचं असेल, विटा कशा एकमेकावर रचून बिल्डिंग चढते, तसं आपल्या शरीराची ग्रोथ जर व्हायची असेल तर कोण गरजेचं आहे, प्रोटीन्स गरजेचे. तर ते प्रोटीन्स काय आहेत ते आपल्याला बघायचे. प्रथिन, दीज आर ऑल्सो ए वन टाइप ऑफ पॉलिमर. प्रथिन सुद्धा एक प्रकारचे पॉलिमरच आहे. लिपिड्स काय आहेत, दीज आर द फॅट. कोलेस्टेरॉल आपल्या बॉडीमध्ये, LDL, HDL, गुड कोलेस्टेरॉल, बॅड कोलेस्टेरॉल, हे जे कोलेस्टेरॉल आहे, these are also the fat molecules in our body. Some fat or lipids are present in the vegetable oils also. व्हेजिटेबल ऑइल्स मध्ये सुद्धा आहेत, वनस्पती तुपामध्ये सुद्धा फॅट आहे, लिपिड आहे.
म्हणजे या सगळ्यांचं कुठं ना कुठं सजीवामध्ये वावर आहे आणि तिथलंच आपण आपल्या बॉडीमध्ये घेत असतो. प्रोटीन्स दे आर प्रेझेंट इन द डिफरंट टाइप्स ऑफ पल्सेस. वेगवेगळ्या डाळी डोळीमध्ये प्रोटीन्स आहेत. आपल्या हेअर्समध्ये प्रोटीन्स आहेत, नेल्समध्ये प्रोटीन्स आहेत, हूजमध्ये प्रोटीन्स आहेत, वेगवेगळ्या जागे स्किनमध्ये प्रोटीन आहे. सो एव्हरीवेअर द प्रोटीन्स आर देअर. वेगवेगळ्या जागी आपल्या बॉडीमध्ये काय आहेत, प्रोटीन्स आहेत. तर ते प्रोटीन्स सुद्धा आपल्याला काय करायचे आहेत, या टॉपिकमध्ये बघायचे आहे. नेक्स्ट आहेत एन्झाईम्स. हे सुद्धा प्रोटीनचाच एक भाग आहेत एन्झाईम्स. त्याचे थोडेसे आपल्याला ओळख घ्यायची आहे या टॉपिकमध्ये. न्यूक्लिक ऍसिड, दीज आर द जेनेटिक मटेरियल्स. आपली जे काही हेरिडिटी आहे, जे आपल्या अँसेस्टर्स कडून आपल्याकडे आलेले आहेत, दॅट इज ओनली बिकॉज ऑफ द डीएनए अँड आरएनए. मग डीएनए काय आहेत, आरएनए काय आहेत? ऍक्च्युली दिस इज द पॅरलल सेक्शन बिकॉज दिस सेक्शन इज ऑल्सो इन्क्लुडेड इन द बायोलॉजी ऑल्सो. बायोलॉजीमध्ये आपल्याला डीएनए आरएनए आहेत. म्हणजे पॅरलली दोन्हीकडे आपल्याला डीएनए आरएनए डिटेलमध्ये बघायचे आहेत. सम पोर्शन इज देअर, सम पोर्शन इज हिअर. इथं केमिस्ट्रीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघायचं, तिकडे बायोलॉजीच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं बघायचं. म्हणजे डीएनए आरएनए कसं आपली लाईफ रेग्युलेट करतात. ऍक्च्युली वी गिव्ह बर्थ टू डिफरंट ऑर्गॅनिझम ऑफ आवर ओन काइंड. आपल्याच सारखे दिसणारे आपल्या ऑर्गॅनिझमला आपण काय देत असतो, जन्म. हे कुणामुळे? डीएनए आरएनए. नाहीतर माणसाला कुत्रे झाले असते, कुत्र्याला गाढवं झाले असते, गाढवाला डुकरं झाली असते. पण असं नाही. दॅट इज ओनली बिकॉज ऑफ द डीएनए अँड आरएनए. हे डीएनए आरएनए माणूसच माणूस प्रजाती. आंब्याच्या झाडाला आंबाच लागतो, चिकू लागत नाही लेकरं. हे कशामुळे? दॅट इज ओनली बिकॉज ऑफ द जेनेटिक मटेरियल दॅट इज न्यूक्लिक ऍसिड्स. तर ते न्यूक्लिक ऍसिड्स काय आहेत ते आपल्याला बघायचं. विटामिन्स, there are so many deficiency syndromes, deficiency diseases because of the lack of vitamin. Vitamin A, B, C, D, E, K, P, H. There are so many types of vitamins are there. आणि हे विटॅमिन्स कुठून मिळतात, त्यांचे सोर्सेस, त्यांचे डेफिशियन्सी सिंड्रोम, डेफिशियन्सीमुळे होणारे डिसीजेस, त्या विटॅमिनचे केमिकल नेम्स, या सगळ्यांचा आढावा आपल्याला टॉपिकमध्ये घ्यायचा बायोमॉलिक्युल्स. अँड ओव्हरऑल these biomolecules are very important for the living organisms. आणि म्हणून हा बायोमॉलिक्युल्स आपल्यासाठी एकतर सजीव म्हणून सुद्धा गरजेचं आहे. फक्त सिलेबसला आहे म्हणून नाही, तर एक सजीव म्हणून सुद्धा आपल्याला नेमकं काय गरजेचं आहे, काय गरजेचं नाही, त्यांचे केमिकल स्ट्रक्चर्स काय आहेत, केमिकल बिहेवियर्स काय आहेत, केमिकल कॉम्पोजिशन्स काय आहेत, केमिकल रिॲक्शन्स काय आहेत, हाऊ दे आर प्रिपेअर्ड, हाऊ दे आर सेपरेटेड, हाऊ दे रिॲक्ट विथ अदर कंपाऊंड, या सगळ्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. त्यांचे वेगवेगळे स्ट्रक्चर्स. तर मेजरली आपल्या टोटल सिलेबसमध्ये कार्बोहायड्रेटच जवळपास 40%, 50% पोर्शन कुणाचं आहे, कार्बोहायड्रेट. म्हणजे अर्धा टॉपिक म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, इतकं कार्बोहायड्रेट बिगर युनिट आहे या टॉपिक मधलं जे आर्टिकल आहे महत्वाचं, कार्बोहायड्रेट. नंतरचे जे राहिलेले जे आर्टिकल आहेत ते थोडे आहेत, पण डिटेलमध्ये आहेत. पण जेवढा कार्बोहायड्रेट हा मोठा पोर्शन आहे तेवढे बाकीचे पोर्शन नाही. आणि म्हणून जस्ट what are biomolecules? Biomolecules are the lifeless molecules which provide life to the living organism. They are present in the cells of the living organism. वेगवेगळ्या ऑर्गॅनिलीज मध्ये, सेल्स मध्ये हे बायोमॉलिक्युल्स असतात. अँड दे आर कॅरिंग आउट डिफरंट बायोकेमिकल प्रोसेसेस. And generally in our body whatever processes are taking place, they are taking place at the pH 7. आपल्या बॉडीमध्ये जेवढ्या काही वेगवेगळ्या केमिकल रिॲक्शन होत असतात त्यांची पीएच किती असते? ते 7 pH ला मॅक्सिमम रिॲक्शन होत असतात. जनरली ऍट अबाउट 37 डिग्री सेल्सिअस, 37 डिग्री सेल्सिअस तापमान. म्हणून आपल्या बॉडीचं स्टेबल टेम्परेचर असतं 37 डिग्री सेल्सिअस. त्या तापमानाला ह्या रिॲक्शन होत असतात. अँड ऍट 1 ऍटमॉस्फेरिक प्रेशर, 1 ऍटमॉस्फिअरला ह्या रिॲक्शन होत असतात. तर या सगळ्यांचा आढावा एवढ्या कंडिशनमध्ये एवढे बायोमॉलिक्युल्स एकमेकाबरोबर रिॲक्शन करून कुणी सेल बनवायले, सेलमधले ऑर्गॅनिलीज बनवायले, कुणी हेअर्स बनवायले, कुणी हूज बनवायले, कुणी स्किन बनवायले, कुणी नेल्स बनवायले, वेगवेगळे कामं, कुणी मसल्स बनवायले, कुणी मसल्स कोलेस्ट्रॉल बनवायले, कुणी फॅट, वेगवेगळे ऑर्गन्स बनवायलेत, ऑर्गन सिस्टीम बनवायलेत. आणि असे ऑर्गन सिस्टीम्स बनवून एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम, एक आयडियल बॉडी तयार व्हायली. मग ती प्लांटची असेल किंवा ॲनिमल. Plant also absorb different minerals, salts from the roots, by the roots from the soil. वेगवेगळ्या सॉइलचे वेगवेगळे आपलं वेगवेगळे मिनरल्स आणि खनिज, पाणी हे रूट्सद्वारे प्लांट कुणाकडे घेते, स्वतःची ग्रोथ करण्यासाठी. आणि म्हणून हे सगळे बायोमॉलिक्युल्स, काही मॅक्रोमॉलिक्युल्स आहेत, काही मायक्रोमॉलिक्युल्स आहेत, काही लहान आहेत, काही मोठे आहेत, या सगळ्यांचं कॉम्बिनेशन मिळून एक लिव्हिंग बॉडी तयार होत असते. तर ते बायोमॉलिक्युल्स काय आहेत, काय नाही आपल्याला बघायचे. त्यातल्या जस्ट आय एम नाउ स्टार्टिंग कार्बोहायड्रेट्स. पहिला मी स्टार्ट करावी, जस्ट इंट्रोडक्शन आज बघणार आहोत आपण कार्बोहायड्रेट. नाउ व्हॉट इज मीन बाय कार्बोहायड्रेट?
Carbohydrates are generally made up of carbon, hydrogen and oxygen. Remember, the main composition of carbohydrate is carbon, hydrogen and oxygen. These are the three main elements, basic element which describe the carbohydrate. Carbohydrate ला describe करण्यासाठी हे तिघांचा आपल्याला. And generally these carbohydrates are, in the ancient time, they are called hydrates of carbon. त्यांना काय म्हटलं जात होतं? हायड्रेट्स ऑफ कार्बन. कारण ते कार्बन बरोबर ज्यावेळेस वॉटर मॉलिक्यूल कंबाईन होतो त्यावेळेस जो मॉलिक्यूल, कारण तुम्ही जर कार्बोहायड्रेटचा एखाद्या स्ट्रक्चर बघितला, द स्ट्रक्चर ऑफ द कार्बोहायड्रेट, इफ सपोज आय एम रायटिंग हिअर C6H12O6, दिस इज द ग्लुकोज. इफ आय सेपरेट दिस C6H2O6, म्हणजे काय आला? This is CX and H2Y. They have given the simple general formula for representing carbohydrate. CX असेल, H2Y असेल. The X and Y may be same or X and Y may be different. ते समान असतील किंवा वेगवेगळे असतील, त्याचं काही बंधन नाही. पण जनरली CX आहे तर H2O काय आहे? Y आहे. मग आता इथं H2Y आणि हे CX आणि H2OY हे सेम दिसायला असतील, काही मध्ये ते वेगळे असतील, त्याचं आपल्याला डिटेलमध्ये जायचंय. पण जनरली हायड्रेट्स ऑफ कार्बन आर कॉल्ड कार्बोहायड्रेट्स. प्रिव्हियस डेफिनेशन, जुनी डेफिनेशन. मग आता ते ग्लुकोज आहे, हे बघा. दुसरा आहे फ्रुक्टोज, फॉर्म्युला सेमच आहे, फक्त हा अल्डोज आहे, हा कीटोज आहे, एवढाच फरक आहे. दिस इज ग्लुकोज, दिस इज फ्रुक्टोज, फॉर्म्युला इज सेम. ह्याच्यात कीटो ग्रुप आहे, फंक्शनल ग्रुप, ह्याच्यात अल्डिहाइड ग्रुप, फंक्शनल ग्रुप आहे. दुसरं C12H22O11. हा, दिस इज केन शुगर. ओके, दिस इज माल्टोज, डायसॅकॅराइड. हा डायसॅकॅराइड, काय डायसॅकॅराइड वगैरे आपल्याला बघायचं. हे बघा, दिस इज ऑल्सो कार्बोहायड्रेट. दिस इज ऑल्सो फॉलोइंग द फॉर्म्युला C12H2O11. आता बघा इथं CX 12 आहे तर Y किती आहे? 11 आहे. म्हणजे असं बंधन नाही, असं कंपल्शन नाही की X आणि Y सेमच असेल. दे मे बी सेम, मे बी डिफरंट. मग आता त्यांनी हायड्रेट्स ऑफ कार्बन अशी तर व्याख्या करून टाकली त्या काळी, पण असं आढळलं देर आर सर्टन कंपाऊंड्स विच आर नॉट सॅटिस्फाईंग दिस फॉर्म्युला. असे काही कंपाऊंड सापडले ते हा फॉर्म्युला सॅटिस्फाय करत नाहीत. कोणता? CXH2Y. इफ वी टेक द एक्झाम्पल C6H12O5, रॅमनोज. द फॉर्म्युला इज रॅमनोजचा फॉर्म्युला काय? C6H12O5. ह्याला जर तुम्ही फोल्ड करायला गेलात, C6H2O5, 5 2 10 आणि 2 हायड्रोजन एक्स्ट्रा उरले. सांगा मग आता, हा सुद्धा कार्बोहायड्रेट आहे, पण हा कार्बोहायड्रेट म्हणजेच रॅमनोज हा फॉर्म्युला सॅटिस्फाय करण्यात गेला. CX धरूयात, H2OY पुढे काहीच दिलं नाही, पण इथं 2 H2 येते. पण some carbohydrates are not satisfying this formula. They are not clearing or they are not equalizing to this formula. या फॉर्म्युला बरोबर ह्यांचं इक्वलायझेशन होईना गेलं, इथं काहीतरी एक्स्ट्रा उरायले. आणि म्हणून नंतर काही सायंटिस्टनी कार्बोहायड्रेटची व्याख्या बदलली. असे काही कंपाऊंड सापडले बघा. CH2O म्हणजे कोण आहे? H C डबल बॉन्ड O डॅश H, फॉर्मल्डिहाइड. आता हा फॉर्मल्डिहाइड, हे बघा, हा फॉर्म्युला सॅटिस्फाय करायला CXH2OY, हा फॉर्म्युला सॅटिस्फाय करायला. हा कसं? CX आणि H2O1 म्हणजे C1 H2O पण 1, C1 H2O1. मग हा फॉर्म्युला CH2O हा तर फॉर्मल्डिहाइड आहे, आणि हा फॉर्मल्डिहाइड हा कार्बोहायड्रेट नाही. कार्बोहायड्रेट नसून सुद्धा तो हा फॉर्म्युला सॅटिस्फाय करायला. याचा अर्थ फॉर्मल्डिहाइडला मग कार्बोहायड्रेट म्हणायचं का? नाही म्हणता येणार. मीन्स देर आर सर्टन कंपाऊंड्स which are satisfying this formula, but they are not carbohydrates. And there are certain compounds like rhamnose. कोणता? Rhamnose. There are certain compounds like rhamnose which are not satisfying this formula, still they are carbohydrates. हे कार्बोहायड्रेटचा फॉर्म्युला सॅटिस्फाय करणं गेलेत पण कार्बोहायड्रेट आहेत, आणि हे कार्बोहायड्रेटचा फॉर्म्युला सॅटिस्फाय करायलेत पण हे कार्बोहायड्रेट नाहीत. मीन्स
द हायड्रेट्स ऑफ कार्बन. एवढीच डेफिनेशन, एवढी लिमिटेड डेफिनेशन आपल्याला कार्बोहायड्रेटच्या बाबतीत बोलता येणार नाही. अँड देअरफोर द डेफिनेशन ऑफ कार्बोहायड्रेट इज मॉडिफाईड. कार्बोहायड्रेटची डेफिनेशन मॉडिफाय केली. अँड नाव द रिसेंट डेफिनेशन ऑफ कार्बोहायड्रेट इज पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड्स. बघा, पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड्स or ketones. Polyhydroxyaldehydes or polyhydroxyketones or those compounds which give rise to such compounds, or those compound which give rise to such. असे कंपाऊंड ज्यांच्यामध्ये पॉली मीन्स अनेक, हायड्रॉक्सी मीन्स OH ग्रुप, भरपूर सारे OH ग्रुप आहेत. पॉलीहायड्रॉक्सी अनेक OH ग्रुप ज्या कंपाऊंड मध्ये आहेत आणि सोबत एक अल्डिहाइडिक तरी फंक्शनल ग्रुप आहे किंवा कीटोनिक तरी फंक्शनल ग्रुप आहे, अशा कंपाऊंड्सला काय म्हटलंय त्यांनी? कार्बोहायड्रेट. What is the definition of carbohydrate? Polyhydroxyaldehydes or polyhydroxyketones. Just we shall draw one example. Suppose this is the glucose. I am drawing here C6H12O6 glucose. Here H, OH, here OH, H, H, OH, and H, OH, and CH2OH. This is the structure of C6H12O6 glucose. काय करायचं ग्लुकोजचं स्ट्रक्चर? काय, एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायची, 4 हॉरिझॉन्टल लाईन ड्रॉ करायच्या. वरच्या लाईनला HOH लिहायचा, खालच्या लाईनला HOH लिहायचा आणि मधले 2 HOH अल्टरनेट करायचे. खालच्याच HOH वर HOH लिहायचा आणि त्याला अल्टर HOH त्याचं कॉन्फिगरेशन चेंज करायचं. दिस इज द ग्लुकोज. आता ह्या ग्लुकोज मध्ये जर तुम्ही बघितला, वी हॅव 5 OH ग्रुप. मग काय झाला? पॉलीहायड्रॉक्सी अँड अल्डिहाइड. Polyhydroxyaldehydes or polyhydroxyketone. हे बघा, this is the ketone. CH2OH. Here H, sorry, OH, H, H, OH, H, OH, and CH2OH. बघा, CH2OH 1, 2, 3, 4, 5, 6 हा कार्बन, म्हणून C6H12O6 याचा फॉर्म्युला तोच आहे. पण फंक्शनल ग्रुप इथं काय? हायड्रॉक्सी ग्रुप तर अनेक आहेत. 1, 2, 3, 4, 5 OH इथे आहेत. बट द फंक्शनल ग्रुप इज कीटो ग्रुप. म्हणून पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड्स और पॉलीहायड्रॉक्सीकीटोन्स और दोज कंपाऊंड्स, असे कंपाऊंड जे असले पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड किंवा कीटोन तयार करतील, त्या बेसिक कंपाऊंडला सुद्धा काय म्हणायचं? कार्बोहायड्रेट. आलू आहे, आलू काय? बटाटा. बटाटा हा काय? कार्बोहायड्रेट आहे. मग बटाटा कार्बोहायड्रेट आहे याचा अर्थ त्याच्यामध्ये ग्लुकोज आहे. मग बटाटा सुद्धा कार्बोहायड्रेट म्हणा आणि बटाट्यामधले वेगवेगळे ग्लुकोज सेपरेट केले त्याच्या हायड्रोलिसिस करून, तर हा सुद्धा कार्बोहायड्रेट झाला. म्हणजे पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड्स और कीटोन्स और दोज कंपाऊंड्स म्हणजे समजा बटाट्याला काय केलं आपण? रिएक्शन करून त्यातले ग्लुकोज वेगळे केले. मग बटाटा सुद्धा आपल्यासाठी कार्बोहायड्रेट झाला आणि बटाट्यामधले छोटे छोटे युनिट सुद्धा आपल्यासाठी काय झाले? कार्बोहायड्रेट. म्हणून सिंपल लक्षात ठेवा, जाऊ द्या त्या दोज कंपाऊंडच्या जाऊन का, पॉलीहायड्रॉक्सीअल्डिहाइड्स और पॉलीहायड्रॉक्सीकीटोन्स आर कॉल्ड कार्बोहायड्रेट्स. अशी सिंपल. And generally, most of the carbohydrates are sweet in taste. And generally, sweet ला आपण म्हणतो शुगर. आणि ग्रीक भाषेमध्ये शुगर, this sugar word is derived from saccharon. Saccharon. SACCHA. Saccharon. सॅकॅरॉन या शब्दापासून हा शुगर शब्द, आणि म्हणून सॅकॅरॉनला, शुगरला सॅकॅरॉन म्हणतात आणि या सॅकॅरॉनलाच आपण मग इकडे कन्वर्ट केले सॅकॅराइड. म्हणून कार्बोहायड्रेटला दुसरं एक नाव आहे काय? सॅकॅराइड. सॅकॅराइड, दिस सॅकॅराइड वर्ड इज डिराइव्ड फ्रॉम द ग्रीक वर्ड सॅकॅरॉन. सॅकॅरॉन कुणाला म्हणतात? शुगर. शुगर्स आर स्वीट इन टेस्ट. आणि म्हणून कार्बोहायड्रेट्स आर ऑल्सो कॉल्ड सॅकॅराइड्स. आणि म्हणून आपल्याला नंतर उद्याच्या तासामध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये कार्बोहायड्रेटचं क्लासिफिकेशन काय आहे, डिफरंट एक्झाम्पल्स, ट्रायोज, टेट्रोज, पेंटोज, अल्डो हेक्झोज, कीटो हेक्झोज काय आहेत काय नाही, या सगळ्यांचा आढावा घ्यायचा आहे. सो
This is generally just the introductory part of the biomolecules. So biomolecules are the lifeless molecules which provide life to the living organism. They are the major components of every cell of the every living organism. प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझमच्या प्रत्येक पेशीचा महत्वाचा घटक जर कोण असेल तर बायोमॉलिक्युल्स आहे. अँड दे आर कॅरिंग आउट डिफरंट लाईफ प्रोसेसेस ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. अँड बिकॉज ऑफ दोज बायोमॉलिक्युल्स द लिव्हिंग ऑर्गॅनिझम इज लाईव्ह ऑन द अर्थ. म्हणूनच तो जगायला. तर अशी ही लाईफलेस मॉलिक्युल्स आपल्याला या चॅप्टरमध्ये पाहायचे आहेत. सो होप यू अंडरस्टूड ऑल दिस इंट्रोडक्शन of the biomolecules and just the introductory part of the carbohydrate. So carbohydrates are the polyhydroxyaldehydes or ketones. Thank you guys.